नमस्कार विद्यार्थ मित्रांनो, एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांची अप्रेंटिसशिपची मोठी अपॉर्च्युनिटी इथे निघालेली होती. 3000 पदांसाठीची ही अप्रेंटिसशिपची ऑल ओव्हर इंडियामधून रिक्रुटमेंट इथे करण्यात येणार आहे, तर त्याबद्दलचा मोठा अपडेट आहे. डेट फॉर्म फिल करण्याची डेट इथे एक्सटेन्शन झालेलं आहे. 17 जूनपर्यंत आपण फॉर्म फिल करू शकणार आहोत आणि 15,000 रुपये स्टायपेंड या अप्रेंटिसशिपसाठी दिली जाणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थी ज्यांनी अजूनही या अप्रेंटिसशिपचा फॉर्म भरलेला नसेल त्यांच्यासाठी ही चांगली अपॉर्च्युनिटी आहे. चला तर मग डिटेलमध्ये नोटिफिकेशन याबद्दलचं आपण समजून घेऊयात. सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांचा ह्युमन कॅपिटल मॅनेजमेंट रिक्रुटमेंट अँड प्रोमोशन डिव्हिजन सेंट्रल ऑफिस यांचं इथे नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेलं आहे. एंगेजमेंट ऑफ अप्रेंटिसशिप अंडर अप्रेंटिसशिप ॲक्ट 1961 फॉर द फायनान्शियल इयर 24-25. सो अटेन्शन इज इन्व्हायटेड टू नोटिफिकेशन डेटेड 21 फेब्रुवारी 2024, वेअर द ॲप्लिकेशन्स वेअर इन्व्हायटेड फ्रॉम अ एलिजिबल कॅन्डिडेट फॉर द engagement of 3000 apprentices. So it is now decided by the bank to reopen the application window for the engagement of apprentices from 6th June to 17 June. तर 17 जून पर्यंत application reopen करण्यात आलेलं आहे apply करण्यासाठीचं. application window is also reopen for eligible candidates who has अर्लियर रजिस्टर्ड बट कुडंट पे द फीज. सो अगोदर ज्यांनी रजिस्टर केलेलं आहे पण फीज पेड केलेलं नाही आहे त्यांच्यासाठीसुद्धा ही सुवर्णसंधी आहे. इथे परत ऑप्लिकेशन ओपन करण्यात आलेलं आहे. एलिजिबल कॅन्डिडेट्स हू हॅव अप्लाईड फॉर द अप्रेंटिसशिप फॉर फायनान्शियल इयर 24-25 अँड हॅज पेड द फीज नीड नॉट टू अप्लाय अगेन. सो ज्यांनी ऑलरेडी अप्लाय केलेलं आहे त्यांना परत अप्लाय करण्याची गरज इथे नाही आहे. द टेंटेटिव्ह डेट ऑफ अ रिटर्न एक्झामिनेशन 23 जून रोजी इथे रिटर्न एक्झामिनेशन घेण्यात येणार आहे. त्यानंतर अप्रेंटिसशिपचा चान्स तुम्हाला इथे देण्यात येणार आहे. सो ऑल अदर डिटेल्स ऑफ द नोटिफिकेशन फॉर द एंगेजमेंट अप्रेंटिसशिप डेटेड 21-2-2024 रिमेन्स अनचेंज. सो आपल्या चॅनलला याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण पोस्ट केलेला आहे सेंट्रल बँक अप्रेंटिसशिपचा, तर त्यात डिटेल्स माहिती तुम्ही मिळवू शकतात. All the candidates are advised to visit the bank's website regularly for the further updates. So, बँकेच्या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करणं गरजेचं आहे. ज्यांनी अजूनही अप्लाय केलेलं नसेल त्यांनी कृपया अप्लाय करावे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. थँक्यू, धन्यवाद, जय हिंद.